नमस्कार. मी जर सांगितले ना की मी ज्या प्रकारे सांगते ना त्या प्रकारे केलेला भात खाऊन तुमचं महिन्याला 5 किलो वजन कमी होईल तर तुमचा विश्वास बसणार नाही. पण चला आज एक अशी रेसिपी बघूया. तर इथं मी ना अगदी साधे तांदूळ की ज्याला पॉलिश केलेलं नाही आणि जुने आहेत, जुने म्हणजे 1 ते 2 वर्ष स्टोअर केलेले, तर असे तांदूळ घेतलेले आहेत 1 वाटी. आता या तांदळापासून तुमची मैत्रीण दमयंती तुम्हाला एक मस्त अशी खिचडी म्हणजेच भाताचा प्रकार करून दाखवणार आहे. आता इथं मी बिना पॉलिशचे आणि जुने तांदूळ 1 वाटी घेतलेले आहेत. हे बघा, अजिबात याला पॉलिश केलेलं नाही आणि जुने जुने म्हणजे साधारण 1 ते 2 वर्ष जुना असा तांदूळ असावा. याच्यामुळं काय होतं तर आपलं वजन कमी व्हायला मदत होते. आणि आता हे तांदूळ जे आहेत ना ते आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. इथं मी 3 माणसांसाठी ही खिचडी करते आहे, म्हणून मग 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. याच्यासोबतच अजून एक साहित्य वापरूयात आणि आपली जी खिचडी आहे ना ती पौष्टिक आणि वेट लॉस करणारी तयार करूया. तर इथं एक छोटी वाटी मसूरची डाळ घेतली. मसूरची डाळ खूप पाचक असते. आणि आता एक छोटी वाटी सालासकट हिरव्या मुगाची डाळ घ्यायची. या डाळीमध्ये फायबर्स भरपूर असतात, त्यामुळं आपलं वजन कमी व्हायला मदत होते. तर ही खिचडी म्हणजे भात खाण्याचा प्रकार तुम्ही जर बदललात ना तर तुमचं वजन कमी होईल आणि भात खायला तुम्हाला कोणी नाहीसुद्धा म्हणणार नाही. तर बघा, आता हे सगळं साहित्य एकत्र करून घेऊयात आणि स्वच्छ धुवून घेऊया. आता बघा, 2 वेळा मी हे सगळं साहित्य धुवून घेतलं. अजून एकदा धुवून घेते. आता हे धुतल्यानंतर दाखवायचं कारण म्हणजे हे जे वरचं तांदळाचं पांढरं पाणी असतं ना ते तुम्ही मोगऱ्याच्या किंवा गुलाबाच्या झाडाला जर घातलं ना तर फुलांचा बहर अतिशय सुंदर येतो. म्हणजे हे पाणी वाया घालवू नका, तर झाडांना घाला. तर आता हे पाणी काढून टाकूया. आणि आता ही धुतलेली डाळ जी आहे ती मी एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेतली. करायची पद्धत एकदम वेगळी आहे आणि मला माहिती आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडणार आहे. तेव्हा व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका बरं का. आता यामध्ये या साहित्याच्या दुप्पट एवढं मी पाणी घालून घेतलं. आता हे ना ते मी कुकरमध्ये घालून 3 शिट्ट्या करून शिजवून घेते. आता आपल्याला गॅसची बचत करायची म्हणून हे कुकरमध्ये, नाही तर तुमच्याकडे चूल असेल ना तर हे मोकळंच मस्त पातेल्यामध्ये शिजवून घेऊ शकता. पण आता कुकरमध्ये शिजवून घेते आणि तुम्हाला दाखवते. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता अर्धी वाटी ओट्स घेऊया आणि हे ओट्स भिजतील एवढंच पाणी घालून एक 5 मिनिटासाठी ठेवून देऊया. आता एका कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये असं तेल घालून घ्यायचं 2 चमचे. आता या तेलामध्ये लसूण घालायचा. लसूण चांगला परतून घेऊया. नंतर घालूया 1 लाल मिरची. आता चिरलेला टोमॅटो. आणि त्याच्यासोबत एक चवीसाठी घालूया कांदा. आता घालूया थोडीशी हळद. आता हे भिजवलेले ओट्स घालून घ्यायचे. ओट्स भिजायला वेळ लागत नाही आणि शिजायला सुद्धा वेळ लागत नाही. अगदी पटकन मस्त असे भिजतात आणि शिजतात सुद्धा, मऊसूत होतात. आणि हे ओट्स आपलं वजन कमी करायला मदत करतात. आता ही पौष्टिक खिचडी तुम्ही रोज खाऊ शकता बरं का. आणि तुमचं वजनसुद्धा अगदी झपाट्यानं कमी होईल. म्हणजे रोज संध्याकाळच्या जेवणात अशी ही खिचडी खाऊन तुम्ही महिन्यात 5 किलो वजन कमी करू शकता. आता हे शिजवून घेतलेलं सगळं साहित्य याच्यावरती घालूया. आता याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतले आणि पाणी घालूया. अगदी 6 महिन्याच्या बाळाला सुद्धा तुम्ही देऊ शकाल एवढी छान चविष्ट मस्त अशी ही खिचडी तयार.
आता चवीनुसार मीठ घालूयात आणि मस्त अशी खिचडी तयार झाली. काय मग आवडला ना व्हिडिओ? हो, तुमची मैत्रीण दमयंती तुमच्यासाठी रोज नवनवीन असे पदार्थ घेऊन येत असते. तेव्हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून बघताय ना हे मला कमेंट करून सांगा बरं का. म्हणजे मलाही कळेल की माझ्या रेसिपीज कुठंपर्यंत पोहोचतात. तर तुमची भात खाण्याची पद्धत बदला आणि तुमचं वजन कमी करा. तर मस्त अशी ही चविष्ट खिचडी तयार आहे. सोबत कांदा, नंतर थोडंसं लोणचं आणि घरचं साजूक तूप हे असेल ना तर ही खिचडी तुम्हाला नक्की आवडेल. तर भात खायचा प्रकार बदलला की नाही की वजन कमी होतं. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली? आवडली ना? तर चला या पटकन जेवायला या.